चॅनलमध्ये पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट करायला विसरू नका आणि कुठून आहात हेही सांगा. तर चला जॉईन व्हा पटापट सर्वांनी कमेंट करत राहा आणि कुठून आहात हे कमेंट करून सांगा. तर मला तुम्हाला असंच एक गोष्ट सांगायची आहे की खरंच आपल्या लाईफमध्ये खरंच खूप काही नाही काही लोक अशी असतात जी फक्त आपल्याला डॉमिनेट करत असतात किंवा काहीतरी अशी पिन करत असतात. म्हणजे एखाद्याचं लाईफ जर चांगलं चालत असेल तर त्याला पिन करणे वगैरे ह्या गोष्टी खूप चालतात. तर हाय संकेत दादा नमस्कार, स्वागत आहे. लाईक वन कसं आहेस, जेवलास का? गुरुनाथ दादा म्हणतायत हाय हाय. गुरुनाथ दादा नमस्कार, जेवलात का संकेत दादा? गुरुनाथ दादा म्हणतात लाईक नंबर 2. थँक्यू. संकेत दादा म्हणते ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे दादा, थँक्यू सो मच. श्री स्वामी समर्थ. अजून जेवला नाही का संकेत दादा? गुरुनाथ दादा म्हणतायत 2 नंबर. हाय धीरज, स्वागत आहे तुझं, कसं आहेस? संकेत दादा आज काय स्पेशल आहे? संकेत दादा खुशी जास्त नका खाऊ, खुशी नो बेबी. हां मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. आपलं जास्त वेळ लाईव्ह नाही आहे, 1 तासच लाईव्ह आहे. सो पटापट कमेंट करा सर्वांनी. ज्यांनी कमेंट नाही केली त्यांनी प्लीज कमेंट करा. पटकन कमेंट करा सर्वांनी. कुठून आहात नक्की सांगा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुला पालकीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन. संकेत दादा म्हणतोय चिकन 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 चिकन. आज चिकन खाल्लंस का? वा वा वा, खूप छान. धीरज म्हणतोय मटन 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 मटन. अरे वा, संकेत दादा चिकन खातोय, धीरज दादा मटन खातोय आणि आम्ही काय अंडी खातोय. आम्ही नाही, आम्ही चपाती भाजी खाल्ली. गुरुनाथ दादा माझा 1 नंबर हुकला. हुकला का दादा, हुकला का? मला तर 2 लाईक दिसतात. यशोदीप दादा हाय नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीतिया या आपल्या लाईव्ह मध्ये. पटापट कमेंट करा सर्वांनी. कुठून आहात नक्की सांगा. यशोदीप दादा जेवलात का? जेवलात का कमेंट करून सांगा. नको नको आहे मला. ओके दे बरो. हाय यशोदीप दादा म्हणतात हो. रोहन सकपाळ हाय रोहन दादा, कुठून आहेस तू? स्वागत आहे तुझं. कुठून आहेस तू? नक्की कमेंट करा सर्वांनी, कमेंट करत राहा. यशोदीप दादा म्हणते तुम्ही हो, आम्ही पण जेवलो दादा. धीरज म्हणतोय बाय. चाललास का रे धीरज? गुरुनाथ दादा आम्ही वाम मच्छी खाल्ली. ओके, वाम मच्छी म्हणजे हीच ना, मोरी वगैरे म्हणतात त्याला ना, काय म्हणतात? वाम म्हणजे तीच असेल वाटतं. रोहन दादा तुळजापूरमधून. वाव, तुळजापूरमधून आहेस तू, लय भारी. तुळजा भवानी आई, वा वा वा, तिकडनं चांगल्या पुण्यभूमीतून. स्वागत आहे रोहन दादा. मी कोकणातली आहे दादा, नक्की चॅनलला जॉईन हो. पटापट सर्वांनी कमेंट करा मंडळी. थंडी वाजायला लागली वा, कशी उठ जरा. तुळजापूर दियाना राहत तुम्ही कितने बजे हैं? तुळजापूर लगा दियाना राहत तुम्ही कितने बजे दुकान आहे? म्हणजे मला नाही कळलं काय बोलते. गणेश दादा म्हणते काश्मीर
कसे मी ह्याचा सबस्क्रिप्शन मोड ऑन ठेवते, कारण नको त्या माणसांची पण कमेंट येतात म्हणून. गणेश सनम दादा काश्मीरकर कसे आहात? गणेश दादा मस्त आहे. तुम्ही कसे आहात? गुरुनाथ दादा म्हणतायत लाईक करा पटापटा. येस मंडळी, लाईक करा पटापटा, लाईक करा पटापटा. स्वप्नील दादा, हाय स्वप्नील दादा, कसा आहेस तू? प्लीज लाईक करा सर्वांनी. यशोदीप दादा म्हणते दिवस कसा राहिला? दिवस दिवस मस्त गेला. दिवस खूप मस्त गेला. काय आहे ते? पटापट कमेंट करा मंडळी, सर्वांनी पटापट कमेंट करायची आहे. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, आपल्या चॅनलला जॉईन व्हा. स्वप्नील दादा म्हणतो हाय हाय हाय. स्वप्नील दादा काय म्हणतोय? स्वप्नील दादा कुठून आहे? स्वप्नील दादा तू कुठून आहेस तू? नक्की सांग. खुशी जरा ट्रायपॉड घेऊन ये जा. MH40OP हाय MH. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात आणि हे लाईव्ह कुठून पाहताय नक्की सांगा मला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. MH48 म्हणजे विरार. ओके, विरारमधून आहात का? खूप खूप स्वागत तुमचं. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कधी कोकणात गेलात का दादा? गजानन वाबळे हाय हाय. गजानन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. ते बघ ते टीव्हीच्या इथं वरती असं. स्वागत आहे सर्वांचं. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. मी कोकणातली आहे आणि माझ्या चॅनलवर मध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस. सध्या मी जम्मूला आहे, तर इकडचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, नक्की पहा जाऊन. MH48 मी रोहाचा आहे. ओके, रोहाचा आहेत का तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. मग कधी कोकणात सिंधुदुर्गात आलात का तुम्ही? स्वप्नील दादा म्हणते तुमचं गाव कोणतं? स्वप्नील दादा मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. अय्यो. ओके, खूप वेळा गेलात का? ओके ओके. मग कुठे कुठे फिरलात तुम्ही कोकण? मी सिंधुदुर्गातली आहे, प्रॉपर सिंधुदुर्ग. यार हे ट्रायपॉड नीट बसत नाही, राहत नाही. प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा, त्याशिवाय आपलं बोलणं होणार नाही. प्लीज कमेंट करत राहा तुम्ही सर्वजण. आणि मला सांगा तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय ते. माझं रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं 7 वाजता, पण आज मी 9च्या टायमिंगला घेतलाय. काय झालं कुशू? ओके मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी.
सॉरी, माझं तसंच होतं. म्यूट केला की आवाज म्हणजे ओपन करायला मी विसरते. अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गाव कोणतं? मी प्रॉपर सिंधुदुर्ग नगरीमधलीच आहे. ओरोस. स्वप्नील दादा म्हणते, "मी पण कोकण फिरलो." हो का? कसं वाटलं कोकण? खूप छान आहे ना? यशोदीप म्हणते, "कोकणमध्ये फिरायला सुरू कुठून करायचं?" सुरू तुम्ही कोकण फिरायला सिंधुदुर्ग किल्ल्यावरून करा. खरंच खूप छान आहे. अ, म्हणजे तिथं तुम्हाला सगळं म्हणजे अ, एक आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीवरूनच करायला हरकत नाही. एम-एच म्हणतायत, हाय. हाय दादा, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं. मंडळी पटापटा कमेंट करा. कमेंट अजिबात येत नाहीयेत. पटापटा कमेंट करा. सबस्क्रिप्शन मोड ऑन ठेवावा लागतो कारण उगाचची नको ते पण कमेंट येत राहतात म्हणून मी जास्त ठेवत नाही. आता बघा मी जसं सबस्क्रिप्शन मोड ऑन केला तशी कमेंट यायला सुरुवात होणारच. पण बॅड कमेंट वगैरे येतात म्हणून कंटाळा येतो. मुरुडला कधी आला होता का ताई? नाही हो दादा, मुरुडला कधी नाही गेली. म्हणजे माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी जम्मू, नागालँड, लखनौ अशीच फिरली आहे. मथुरा. मला कधी असं महाराष्ट्रात फिरायची म्हणजे मी तेच बघते जेव्हा ह्यांची पोस्टिंग येईल तेव्हा मला फिरायला भेटेल महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात येत नाहीये. एक म्हणजे नॉन मराठी आहेत ना, म्हणजे बिहारी वगैरे ह्यांची येते इकडे, पण आमची येत नाही. यशोदीप म्हणते, "ओके, जय भवानी, जय शिवाजी." येस, जय भवानी, जय शिवाजी. स्वप्नील दादा म्हणतात, "प्रॉपर सिंधुदुर्ग मधली आहे का तू?" येस, येस, येस. स्वप्नील दादा म्हणतात, "ओरस तुझं गाव आहे का?" येस. आता मला विचारू नको कुठे काय, काय राहते. तुम्ही कधी आंबोली घाटाला वगैरे गेलात का? आंबोली घाटमध्ये वगैरे गेलात का? फिरलात का कधी? आंबोली घाट पण खूप छान आहे. अ, म्हणजे म्हणजे त्याचं रूप ना पावसात खूप भारी दिसतं बघ. एम-पीमध्ये आला का? नाही अजून एम-पीमध्ये अजून आम्ही आलो नाही आहोत. आर-जी-बी, हॅलो सर्व क्रांतिकारी, जय भीम, जय महाराष्ट्र, शेवटपर्यंत मराठी. येस, मी मराठी, मी मराठी. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. चला चला मंडळी, कमेंट करायची आहे, पटापटा कमेंट करा. पटापटा कमेंट करा मंडळी. कोकणात तिकडे फिरण्यासारखं काय आहे कोकणात? कोकणात खूप सारी म्हणजे पुरातन मंदिरं पण आहेत, जी म्हणजे हिडन आहेत, खूप आहेत आणि म्हणजे आंबोली पण खूप छान आहे. आंबोली घाट पाहिला का? तर तेही खूप छान आहे. अ, यशोदीप म्हणतायत, "एक गाणं गा रे, रे गाणा, एक गाणं." आता नाही दादा, आता जरा पोट असं जेवून भरलंय ना, त्यामुळे आता गाणं नाही. हाय श्रद्धा गोलप गोलपकर. हॅलो डॉक्टर श्रद्धा, कुठून आहात आपण? स्वागत आहे तुमचं. मी कोकणची प्रीतिया. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असं कॉम्बिनेशन आहे. नक्की पहा आणि माझ्या चॅनलला नक्की जॉइन होऊन सपोर्ट नक्की करा.
हॅलो मंडळी, पटापटा कमेंट करायच्या तुम्ही, पटापटा करा. MH40 म्हणतात, माझा मित्र पण जम्मू काश्मीरला आहे, तो पण आर्मीमध्ये आहे. हो का? इकडे भरपूर सारी मराठी लोक आहेत जे आर्मीमध्ये आहेत आणि खरंच खूप भारी वाटतं जेव्हा मराठी लोक आपल्याला भेटतात तेव्हा. मंडळी, पटापटा कमेंट करा. सर्वांनी कमेंट करायचे आहे. राजापूरची. वा श्रद्धाताई, तुम्ही राजापूरचे आहात का? कोकणातले आहात मग तुम्ही. खूप खूप स्वागत आहे तुमचं. खरंच बरं वाटलं जेव्हा, बरं वाटतं जेव्हा कोकणातली माणसं किंवा आपल्या महाराष्ट्रातली माणसं जेव्हा आपल्याशी संवाद साधतात तेव्हा खूप छान वाटतं. तुम्ही कुठच्या? मी कोकणातलीच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. स्वप्नील दादा म्हणताय कोकण फिराक जाऊक हवा. येस, नक्की यावा. आमचं कोकण तुमचंच असा, यावा कोकण आपलंच असा. काय डॉक्टर ताई, बरोबर ना? योगीराज योगराज, हाय योगराज. कोकणातील माणसं साधी भोळी. हो का? थँक यू सो मच. तुम्ही कुठून आहात दादा? डॉक्टर श्रद्धा म्हणते तुम्ही गोकुळ दादाच्या लाईव्हला आलेल्या. हा, मला वाटलंच, पण तुमचा डीपी चेंज झाला म्हणून मला थोडंसं हे वाटलं की त्याच आहात की नाही. थँक यू दत्ताई. हां, मी त्या दिवशी तुम्हाला विचारत होती ना, की तुम्ही माझ्या लाईव्हला आलेलात का? त्यामुळेच विचारत होती. हे डॉक्टर, मला वाटतं तुम्हीच आलेलात की तुम्ही बोललेलात की तुमचे मिस्टर आलेले. सो मी तेव्हाच थांबली. होय, फक्त फिरायला या. राइट. फिरायलाच या. कारण आता तर असं झालंय की लोकं आपली जमीन जे काय आहे, आपली जी संपत्ती आहे जमीन, ती सगळं प्रांतीयांना विकून मोकळे झालेले आहेत आणि त्यामुळे कोकणात बाहेरची लोकं भरण्याचं जास्त प्रमाण वाढतंय असं मला वाटतंय आणि माझ्या, खरंच सांगते, मी असं बोलली ना तर मला अंगावर काटा आला. आर-जी-बीमध्ये कोकणात मी आता 2 महिन्यापूर्वी गेलो होतो फिरायला. सुंदरमध्ये थोडं एन्जॉय करत होतो. पण जेलीफिशचा मला डंक मारला होता. खूप त्रास झाला होता. मला हॉस्पिटलमध्ये जायला लागलं होतं मला. बापरे! कुठल्या बीचवर गेलेलास तू? कुठल्या बीचवर गेलेलास? डॉक्टर श्रद्धा म्हणताय मी नव्हते, मिस्टर होते. हो का ताई? हां, तुम्ही बोललेलाच ना, मी नव्हते, माझे मिस्टर होते. सो ओके. मग ताई, तुम्ही राजापूरलाच राहता की मुंबईला वगैरे राहता? MH48 म्हणतायत परार एकदा तरी कोकणी भाषा भारी वाटतं ताई. परर म्हणजे काय? म्हणजे परार एकदा तरी कोकणची भाषा भारी वाटते ताई. म्हणजे मी बोलू का असं म्हणताय? यशोदीप म्हणताय 1 गुंठामध्ये किती स्क्वेअर फूट असतं वहिनी? काय 1 गुंठामध्ये किती स्क्वेअर फूट असतं? मला काय माहिती नाही, हे गुंठा वगैरे काय समजत नाही. डॉक्टर श्रद्धा म्हणतात एवढी शुद्ध मराठी नका बोलू. मला सांगताय का? माका तर मालवणी येता, पण तुम्ही शुद्ध मराठी लोक असतात ना, म्हणून माका बोलायचं लागतं. नाही तर मी एकदम मालवणी असं एकदम मालवणी बोला शकते पूर्ण. पण बाकीच्यांका पण कळक होई ना म्हणून मी बोलणे नाही. बाकी काय नाही. स्वप्नील दादा म्हणता कोकणात कोकणी माणूस लय हुशारा. मग काय, आम्ही कोकणातली माणसं हुशारच असो की. मस्त, आम्ही हुशार असो, एकदम हुशार. मासे खाऊन खाऊन हुशार झालेली असो. चिकन पेक्षा आम्ही माशावर जास्त ताव मारतो. स्वप्नील दादा. डॉक्टर श्रद्धा म्हणतायत गोव्याला राहते, राजापूरला माहेर, रत्नागिरी सासर. ओके, गोव्याला राहता का? गोव्याला तुमचा दवाखाना आहे का? डॉक्टर श्रद्धा म्हणते 100 मे बी. काय माहिती. सागर दादा म्हणते 78 नंबर लाईक डन. गुड नाईट. थँक यू सो मच. गणेश दादा कशी आहेस? मी मस्त आहे गणेश दादा, तुम्ही कसे आहात? हो दादा, ओळखलं. डॉक्टर श्रद्धा म्हणतायत मी पण मालवणीच भाषा बोलते. होय काय? मग काय आपला जमला मग. मग आपला जमला, कारण माका सुद्धा मालवणी बोला खूप आवडतं. पण
इवन मी माझ्या पोरांका सुद्धा मालवणी शिकवले. भलेही तुम्ही खयच्याही देशात जा, पण आपली भाषा विसरा नको. मालवणी बोला. शेवटी तुम्ही कॉलेजमध्ये जातालाय, पुढे पण जातालाय, बाहेर एज्युकेशनसाठी पण जाल तुम्ही. पण जेव्हा तुम्ही स्वतःची भाषा जपाल ना, तेव्हा खरंच तुम्ही तुमच्यातला एक कोकणातला माणूस जपेल, माणुसकी जपाल असं मला वाटतं. वॉव! खूप छान. अ, आर आर-जी-बी म्हणताय अलिबाग. ओके. सर्वेश असं म्हणते, "हॅलो, जेवण झालं का?" "हो सर्वेश, झालं जेवण." स्वप्नील दादा, "माका पण मालवणी येता." "अरे मग मगाचपासून बोलायची ना तू या. काय रे तू?" रोल नंबर 7 प्रेझेंट. थँक यू. टिक मार. ओके, प्रेझेंट. सिट डाउन. टायपिंग मिस्टेक. ओके, टायपिंग मिस्टेक का? मग काय बोलायचं होतं? नितीन दादा म्हणताय, "कोकण म्हणजे निसर्गाचा चमत्कार." येस. आता मी जेव्हा गावी जाईन ना, मे महिन्यात, तेव्हा तुम्हाला लाईव्ह लाईव्ह घेऊनच खूप सारं दाखवीन. म्हणजे आमची बाग, आमचं शेत सगळं काही दाखवीन. खूप मज्जा येईल. सो मला जॉइन नक्की राहा आणि ज्यांनी जॉइन नाही झाले, सबस्क्राईब नाही केले, त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि नितीन दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. श्रद्धा म्हणतायत गव्हर्नमेंटला आहे. अरे वा, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आहात का? खूप छान. कुठला हॉस्पिटल आहे नक्की सांगा मला. माका पण लय आवडता. खूप भारी यार, खरंच खूप भारी. असं म्हणणारी ना, खरं सांगतोय ताई, म्हणजे लोकांका ना, काही-काही लोकांका आपल्या भाषेची लाज वाटता, मालवणी भाषेची. कशाक लाज वाटता माका ह्याक माहिती नाही. म्हणजे काय इतके लाजरवाणी गोष्ट काय असा लोकांका, म्हणजे अन शी काय मालवणी बोलतात, गावंढळ असत, अशी पण समजणारी माणसं अजून असत. तर तेंका माका म्हणायचं की भाषेन कोणी मालवणी होणार नाही. तुम्ही भाषा कुठलीही बोला. तुमचे जर विचार चांगले असतील ना, तर तुम्ही खरे सुशिक्षित असाल. बरोबर की नाही? डॉक्टर श्रद्धा, आपली भाषा बोला कित्या लाजाक होया. मग ताच ना, माझं पण ताच म्हणणं असं. माका तर काही-काही लोकांना म्हणजे कोकणातलीच असत हां, म्हणजे तुम्ही एक एक काय म्हणता येतं, एक कॉमेडी किस्सा सांगते. आज आज एक माणूस इकडे असा हां, म्हणजे एखादी मुलगी म्हणा किंवा एखादा मुलगो, "आज इकडे या." महिनोभर मुंबईत जाऊन येतलो आणि इल्यावर, "हां, काय रे तू कुठे आलायस?" "मी इकडे आलोय, बाजारात आलोय." नाक्यावर म्हणायचं नाही, "मी बाजारात आलोय, असं आलोय, तसं आलोय, मी इकडे आलीये, तिकडे आलीये." एका महिन्यात काय म्हणतात ते सुशिक्षित होऊन येतात. ह्या काय आहे ना? अनिल कुमावत. हाय अनिल भाई, नमस्कार. स्वप्नील दादा म्हणते, "तू मालवणी बोल, आमका मालवणी बोलायला आवडतं." माका पण आवडतं. तुम्ही माझ्या लाईव्हवर येत जा. आपण सगळ्यांनी मालवणीमध्ये गप्पा मारूया. रात्रीचे हां, म्हणजे 9 वाजता वगैरे किंवा 9:30 वाजता मी लाईव्ह ठेवेन, जिथं आपण मालवणीत बोलायचं. ओके. हां, एम-एच म्हणतात, "मालवणी भाषा भारी ताई, गोडवा आहे." खरंच दादा, खूप गोड आहे मालवणी भाषा आणि खूप आपुलकी आहे या भाषेमध्ये. डॉक्टर श्रद्धा म्हणतात, "येवा आमच्याकडे गावात इलात की." होय, होय, नक्की हो. गोव्यात पण पाका फिराक जाऊचा थोडा. बघू कधी जमतं आता आणि मे महिन्यात तर येतलंच, तेव्हा बघूया. पण तुम्ही खयच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आहात? सांगा की नक्की. श्री म्हणते, "काय म्हणते कोकण कन्या?" हाय श्री, कोकण कन्या म्हणते, "येवा कोकण आपलोच असा." नितीन दादा म्हणतात दौंडवरून. नितीन दादा खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला पण सांगते कोकणात आमच्या या फिरायला. खूप आहे, मस्त आहे कोकण. आणि चॅनलला नक्की जॉइन व्हा. श्री म्हणतो लाईक, थँक यू. लहानू काठे 8 नंबर हजरताई. लहानू दादा थँक यू सो मच. बसा खाली सर्वांनी. तुमची सगळ्यांची प्रेझेंट लागली आहे. आणि कोकणात यायचं असेल तर आताच रजिस्ट्रेशन करा माझ्या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब करून. सदाशिव राणे म्हणताय, "खयचो गाव ओ तुमचो?" हे बघ अजून एक दादा इले. वाह, वाह, वाह! आज काय कोकणातलीच माणसं भरली आहेत. दादा मी कोकणातलाच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला कुडाळ तालुका. तुम्ही खयले असाय नक्की सांगा माका. आर-जी-बी म्हणते, "माझ्यामुळे मित्राचा पूर्ण एन्जॉय नाही झाला. अलिबाग बीचवर गेलो होतो आम्ही. तिथं जेलीफिशने मला डंक मारला होता." म्हणजे कसं काय? म्हणजे एकदम समुद्रात वगैरे, जास्त समुद्रात होतास काय? की असं बाहेरच होतास वाळूमध्ये?
सदाशिव दादा हाय, नक्की सांगा खैले असाय तुम्ही? MH48 म्हणते माका पण येता मालवणी भाषा. मग बोला, बोला. सगळ्यांनी बोलायचा. मालवणी येतं ना, मग बोला. सोमनाथ दादा नमस्कार. लाईक करा मंडळी. फक्त 8 लाईक्स. प्रत्येकाने लाईक करा पटकन. 15 लाईक तर होऊन जाऊ दे. पटकन लाईक करा. 8 झाले आहेत. 9, 10, 11, 12 पटकन. मी बघते हां, लाईक कोण-कोण करतंय. पटकन लाईक करा. पटकन करा, पटकन. माझा गाव वैभववाडी असा. होय काय स्वप्नील दादा? माझी पण बहिणीचा गाव वैभववाडी असा. माझ्या बहिणीक वैभववाडीकच दिलेला असा. श्री म्हणतोय बाय. बाय श्री, कशालाच बाय करतोयस? डॉक्टर श्रद्धा म्हणते आपल्या लोकांका लाज वाटता बोलाक. हां, पण यार आता सध्या आम्ही ना जम्मूक राहतो, पण आम्ही जेव्हा चौघा बोलतो ना, बाकीच्यांका काही संबंध नाही. पण माझ्यासोबतची ना ताई आहेत एक लातूरचे ताई असत, सुनीता ताई. ती तर माझ्याबरोबर रवान-रवाना त्यांका एवढी भाषा ती आवडतं, मालवणी भाषा आणि ती माझ्याबरोबर रवान-रवाना पूर्ण मालवणी शिकली आहे. घरात पण ते मालवणी. मग ते त्यांचे मिस्टर म्हणतात, "अगं सुनीता काय बोलते? मला काही कळत नाहीये." पण त्यांची 2 मुलं आहेत. माझ्या मुलांना एवढीच आहेत. तर तीही तेच बोलतात मालवणीमध्ये. "खुशी माका तुझ्याकडे तुझ्याशी खेळायचा असा." अशी. लातूरची माणसं मालवणी बोलायला शिकली म्हणजे बघा. अ, स्वप्नील दादा म्हणते, "मी मालवणी बोलते. मी लाजत नाही बाबा." लाजताच गमाने. कशाक लाजावं होय? आपली भाषा असती यार. 7 समुद्रापलीकडे जातली गेली आपली भाषा आणि आपण हयसर बोलाक लाजतो. शी. यशोदीप दादा म्हणते, "माका मालवणी शिकायची आहे." नक्की दादा शिकणार, शिकणार. यशोदीप दादा नक्की शिका तुम्ही. माझ्या लाईव्हवर आम्ही सारखं तर बोलतच असतो मालवणी. नक्की तुम्ही शिका. डॉक्टर श्रद्धा म्हणते, मला कोकणी पण येत नव्हती. इकडे येऊन शिकले." वाह, वाह, वाह! मला त्या दिवशी एक दादा आलेले. ते मालवण कोकणीच बोलत होते. तर काही-काही आम्ही पण शब्द असे भारी वाटत होतं. मजा येत होती. म्हणजे वेगवेगळी भाषा शिकायला खरंच खूप भारी वाटतं. अ, काहीतरी बोलले. काहीतरी बोललेले बाबा. सदाशिवदादा म्हणते, "आम्ही तर गाळी घालतो मालवणीत आणि मगच बोलतो." येस. कोकणातल्या माणसांची, "ए मेल्या तुझी ढोरा बघ खैली." बरोबर ना? हे तर मी नॉर्मल घातलंय. बाकीच्या पुढचं काही मी घालू शकणार नाही. पण ह्या मात्र मला गाळीनं सुरुवात होता. डॉक्टर श्रद्धा म्हणतात, "कलंगूटला आहे आमची घरं." ओके, नक्की येऊ आम्ही श्रद्धाताई. नक्की येऊ, नक्की येऊ. MH4048 म्हणतायत, "हो, नक्की. येस, येस." आर-जी-बी म्हणतायत, "थोडी ड्रिंक केली होती मित्राबरोबर जेव्हा आम्ही कोकणात फिरायला गेलो होतो तेव्हा. मी घेत नव्हतो, पण मित्रांनी जास्त फोर्स केल्यावर जरा घेतली आणि मग जेलीफिश काय तो त्या वासाला आली कोल्ड ड्रिंकच्या." डॉक्टर श्रद्धा म्हणते, "हॉस्पिको." हे हॉस्पिटलचं नाव आहे काय? नकुल दादा, हॅलो. काय ताई झोपले? नाही काय आज जेवण झालं? हां, जेवण झालं. आता झोपायचं जेवून लाईव्ह संपलं की. प्लीज मंडळी लाईक करा सर्वांनी. डॉक्टर श्रद्धा म्हणतायत, "कुडाळचा चेडू." येस, मी कुडाळचा चेडू असं लहानू दादा म्हणते, "मी नाशिकवरून आहे ताई." दादा थँक यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला जॉइन व्हा. मी कोकणातली आहे आणि माझे नक्की व्हिडिओ पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले आणि रोज लाईव्ह असतं. लाईव्हला पण जॉइन व्हा. सदाशिव दादा म्हणते, "कणकवली तालुका गाव ओझरम." ओझरम? ओके. ओझरम कुठ ओझरम मी पहिल्यांदाच ऐकलंय. कणकवली माहिती आहे दादा माका. सोमनाथ दादा म्हणताय, "जेवण झालं का?" सोमनाथ दादा, "हो, जेवण तर झालं." MH48 म्हणते, "मी केलंय खूप भारी वाटलो ताई." काय भारी वाटलो दादा? काय सांगतोय? मी केलंय खूप भारी वाटलो ताई म्हणजे डॉक्टर श्रद्धा म्हणतात, "जम्मू का मासे
मिस करत असणार ना? होय ताई, खरंच खूप मासे मिस करते. म्हणजे मगाशी ना मी एक Facebookवर रील बघितली. मालवणमध्ये काय वेंगुर्ल्यामध्ये मोठी किती 19 किलोची वाटतं सुरमई काय खूप मोठी होती. तिचे असे छोटे-छोटे ना ह्याच्यामध्ये प्लास्टिकचे गोल असतात ना बाउल्स त्याच्यामध्ये असे अ, ₹1000 ला असे काय म्हणतात ते वाटे करत होते स्लाइस कापून त्याची. मी यांना म्हणते, "हो मला सुरमई पाहिजे." हे म्हणतात, "कुठून आणू?" भेटत असली तर आणलं असतं. कुठून आणू? त्यानंतर सोमनाथ दादा म्हणतायत, "माका मालवणी शिकायची आहे." येस, काय शिकूचा तुमका बोला. मला माका मालवणी शिकाची आसा आहे नाही, आसा. आहेला काय म्हणतात? आसा. मलाला काय म्हणतात? माका. तुला काय म्हणणार? तुका. ओके. मी पहिलो केलंय लाईक. ओके. तुम्ही पहिला लाईक केलात म्हणून. थँक यू सो मच. यशोदीप दादा म्हणतायत, "हो." डॉक्टर श्रद्धा म्हणताय, "मला स्पॅनिश पण येते." ओह माय गॉड! तुमचं शिक्षण कुठे झालंय? म्हणजे बाहेर परदेशी झालंय का? श्री म्हणते, "तू कमेंट लवकर वाचत नाही, तर मग काय करणार? खूप लांब लेक्चर देते, मग किती वाट पाहणार सांग बरं." सॉरी मी फास्ट वाचते. पण मला असं वाटतं, की प्रत्येकाची एक कमेंट असेल, तर त्याला छान असं आन्सर द्यावं, असं मला वाटतं. म्हणून मी असं करते. स्वप्नील दादा कोकणी म्हणजे खायली बोललो. ओके. आर-जी-बी म्हणतायत, "मी थोडं जास्त आतमध्ये गेलो होतो, तेव्हा झालं. मी समुद्रामधून बाहेर आलो ना, तर मांडी माझी पूर्ण लाल झाली होती. चट्टे आले होते. त्रास तर असा होत होता ना, पाय कापून काढावा असं वाटत होतं." बापरे! एवढा त्रास होतो? यशोदी दादा कोकण आलो, तुमच्याशी भेट होईल का? सध्या मी जम्मूमध्ये आहे दादा. सो बघू कधी होतं भेट होईल का? डॉक्टर श्रद्धा म्हणते, "मग पाहुणे खयचे?" पाहुणे? पाहुणे कुठले सांगताय ताई? बियोनोस नोचेस. हे काय आहे बियोनो नोचेस? अ, लहान म्हणजे कोकणची माणसं साधी बोली. येस, सदाशिव दादा म्हणतात, "विजयदुर्ग रोडला आहे." ओके. ओके. विजयदुर्ग रोडला आहे का तुमचं गाव? तारलेच्या बाजूला. ओके. एम-एच म्हणताय, "बरं ताई, थोडं काम आहे, नंतर बोलू. खूप बरं वाटलं ताई मला बोलून. मराठी माणूस भेटला तर आणि तो पण कोकणचा." येस दादा, मलाही खूप छान वाटलं. पुन्हा नक्की या आपल्या लाईव्हला. दुपारचं असतं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक केलं तर मग की तुम्हाला नोटिफिकेशन नक्की येईल. स्वप्नील ओझरम कसर्डेमधून आत आहे. ओके, ओके. डॉक्टर श्रद्धा म्हणतात, ब्युनोस नोचे." काय प्रोनाउन्सिएशनच करता येत नाहीये. कुशल दादा नमस्कार. हाय. एम-एच म्हणते लाईक केलंय ताई. थँक यू. चॅनलला जॉइन पण झालात का? सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझं लाईव्ह तुम्हाला सापडेल म्हणजे जेव्हा मी लाईव्ह घेईन तेव्हा. तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. स्वप्नील दादा म्हणते राणे म्हणजे श्रेयस राणेला ओळखता का दादा? एम-एच म्हणतोय बाय, बाय एम-एच. डॉक्टर श्रद्धा म्हणतायत गुड इव्हनिंग आहे ते. ओके. बापरे! मला प्रोनान्सिएशनच करता येत नाही होतं. श्री म्हणतोय, "बाकी काय विशेष? बोल तू. तू काय जेवला?" राहुल चव्हाण म्हणते, "ताई हॅलो, हॅलो." मंडळी पटापटा लाईक करा की. लाईक खूप स्लो चाललंय. त्रिमुख देवरे म्हणतायत, "नमस्कार ताई." नमस्कार त्रिमुख दादा. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? यशोदी ओके वहिनी. जयश्री महाकाल. शुभरात्री, शुभरात्री. त्रिमुख दादा नमस्कार. ताई प्रमोद दादा म्हणतायत, "ताई ईद मुबारक." येस, येस. सर्वांना प्रमोद दादा तुम्हालाही आणि सर्वांना ईद मुबारक. शिरखुर्मा खाल्लात का तुम्ही? मंडळी पटापटा कमेंट करा. स्वप्नील दादा म्हणतायत, "राणे दादा गायब झाले. गेले असतील दादा ते." श्री म्हणते, "मी प्रवासात जेवत नाही, फक्त कॉफी आणि कोकोनट वॉटर." कुठे प्रवास करतोय दादा श्री? ह्याला चाललायस का चेन्नईला?
दुपारी बोललेलं असते, संध्याकाळी. डॉक्टर श्रद्धा मुचो गुस्टो, मुचो गुस्टो. आता म्हणजे काय मुचो गुस्टो? श्रद्धाताई मुचो गुस्टो, मुचो. श्रद्धाताई मुचो गुस्टो. प्रमोद दादा म्हणतायत होय. डॉक्टर श्रद्धा बोलून चांगलं वाटलं, म्हणजे ओके, मुचो गुस्टो, मुचो गुस्टो. बोलून चांगलं वाटलं. ओके ओके. श्री दादा मुचो गुस्टो. लाडका सोन्या, ऍक्च्युली तुम्ही कोटोना, ऍक्च्युली तुम्ही कोटोना, म्हणजे मी कुठून आहे? आय एम मी कोकणातली आहे, कोकण. डॉक्टर श्रद्धा हस्ता प्रोंटो, हस्ता प्रोंटो, हस्ता प्रोंटो. श्री म्हणते आसाम टू कन्यापुरी, चेन्नई कॅन्सल. ओके. चेन्नई कॅन्सल. मुचो गुस्टो श्री, मुचो गुस्टो. लाडका सोनिया मुचो गुस्टो. प्रमोद दादा मध्ये उद्या रविवार आहे, मला भाजी मार्केटला जावं लागतंय पहाटे 4-4:30 वाजता मी येतो. बाय. हो दादा, बाय बाय, टेक केअर, गुड नाईट. मुचो गुस्टो, मुचो गुस्टो. भारीच वाटतंय. मुचो गुस्टो. प्रमोद दादा मुचो गुस्टो म्हणजे मला तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. मुचो गुस्टो. डॉक्टर श्रद्धा म्हणते आय सायलेंट, एस सायलेंट असतो स्पॅनिशला. ओके. आस्टा प्रॉन्टो, अस्टा प्रॉन्टो, अस्टा प्रॉन्टो. ओके. अस्टा प्रॉन्टो म्हणजे काय श्रद्धाताई? कन्यापुरी नाही, कन्याकुमारी. मी कन्यापुरी बोलली का? कन्याकुमारीच बोलली ना. मंडळी पटापटा लाईक करा. माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता मका सोडून नको जाव. हो माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव. डॉक्टर श्रद्धा अस्ता प्रॉन्तो, अस्ता प्रॉन्तो. ओके म्हणजे काय? परत बोलू. ओके. अस्ता श्रद्धाताई अस्ता प्रॉन्तो. त्रिमुख दादा म्हणताय ताई विसरलात तुम्ही, मी आपल्या लाईव्हला कधी कधी पाहतो, तुम्ही कोकणच्या. बी वसमंत, हिंगोली, मराठवाडा. तेच मला तुमचं असं वाटलं की हे दादा आहेत, तरी पण म्हटलं अरे म्हणजे असं वाटलं मला की हे दादा रोज येतात आपल्या लाईव्हला, पण म्हटलं नाही येत असेल. आणि मी म्हटले कसे आहे दादा, तर समोरचा विचारतो मला की ताई तुम्ही मला ओळखता का? म्हणून सो सॉरी त्रिमुख दादा. श्री म्हणते नाक आहे का वाकडं करायला? नाक नाहीये जाग्यावर माझ्या, कापलंय बघ. चला मंडळी पटापटा. ग्रॅसिकस, ग्रॅसियस म्हणजे नमस्कार, होय ना? ग्रॅसियस म्हणजे नमस्कार. प्रोनाउन्सिएशन करणं खूप मुश्किल आहे. कुठे चला, लाईव्ह संपायची वेळ झाली, झोपायची वेळ झाली मंडळी. सकाळ झाली, चिकनू उठला. कोकणात का? नाही कोकणात नाही, जम्मूला आहे. जम्मूला तर 2 दिवस पाऊस होता. आम्ही अजूनही ब्लँकेट घेऊन झोपतो, एवढी म्हणजे थंडी आहे. कोकणात नको, गरमीने वाट लागेल. हा सध्या तर गरमीने कोकणात वाटच लागते. श्रद्धाताई गोव्याला गरमी आहे का? कोकणात. धन्यवाद, ग्रासियास. ओके ग्रासियास. हे श्रद्धाताई ग्रासियास.
ग्रासियास. तुम्ही अगोदर चष्मा लावत नसतं, आता लावता, कारण ना आता जर नाही लावला ना तर डोकं दुखतं. श्री म्हणते खूप गरम होतं कोकणात, बकवास वातावरण असतं तिथं. ए श्री, काय पण बोलू नको. कोकणात बकवास फक्त मे गरमीच्या टायमिंगला गरम वातावरण नसणार तर कसं असणार? थंडी लागणार का तिकडं? का बर्फ पडतोय तिकडं? काय पण काय तुझं? गरमीच्या टायमिंगला गरमीच होते, थंडीच्या टायमिंगला थंडी लागते आणि पावसाच्या टायमिंगला पाऊस पडतो. खूप छान वातावरण असतं तिन्ही सीझनला. आता गरमीमध्ये जर पाऊस पडायला लागला तर फळं वगैरे भेटतील का? तू राहा फक्त चेन्नईत, कन्यापुरीमध्ये. चल बाय बाय. बाय श्रद्धा ताई. जेवण झालं का ताई? त्रिमुख दादा म्हणतायत. हो दादा, झालं. भेटताना ओला बोलायचं. ओला. हॅलो ओला ओला. श्री म्हणते एकदा साताऱ्यात आणि महाबळेश्वरला ये गरमीच्या दिवसात. महाबळेश्वर हे थंड हवेचेच ठिकाण आहे, तर तिथं गरम होणार नाही, मला माहिती आहे. डॉक्टर श्रद्धा म्हणताय डॅश डॅशला डॅश डॅशची चौका. त्यामुळे आपल्याला जर तिथल्या सीझनची माहिती नाही एखाद्या प्लेसची, तर त्याबद्दल आपण नाही बोलायचं. बकवास हे ते वातावरण असतं असं नाही बोलायचं. आम्ही कोकणाबद्दल काय बोललेलं खपून नाही घेत, समजलं का? त्यामुळे बकवास बोलायचं नाही. जिथं आपण आता मी इथं जम्मूला राहते, इथं 48 टेम्परेचर असणार आहे. 48 50 पर्यंत जातं. विचार कर, 50च्या टेम्परेचरमध्ये छोटी छोटी पोरं पण राहतात आणि तुला कोकणातली गरमी सहन होय ना? काय रे बाबा तू. माझी ही पहिली दुसरीतली असणारी पोरं सुद्धा 50 डिग्री टेम्परेचर सहन करतायत इकडे राहून, आणि तू असं बोलतोस. त्रिमुख दादा, इकडे पण वातावरणात बदल झाला आहे. 2 दिवसापासून इकडे पण थंडी वाजत आहे. हो का दादा, खूप छान. श्रद्धा सांगते कोकणात हवेत इम्युनिटी असते. हो, खरंच असतं तसंच. सुनीता ताई म्हणताय लाईक डन. सुनीता ताई लाईक डन, थँक्यू. आता मी लाईव्ह संपवत होती. सुनीता ताई. श्री म्हणते 4 दिवसापूर्वी आलो होतो जम्मू काश्मीरमध्ये, गुलमर्गमध्ये आलो होतो. हो का? बरं केलं. पण कोकणाला नाव नाही ठेवायचं. तू कुठं फिर, पण माझ्या कोकणात नाव ठेवलंस ना तर बघ. श्री आधीच सांगतोय, कोकणात नाव नाही ठेवायचं. कोकणातल्या माणसांका पण नाव नाही ठेवायचं, कोकणातल्या वातावरणात नाही ठेवायचं, कोकणातल्या खेकाच गोष्टीक नाव नाही ठेवायचं. ओके. चलो भाई, अब मैं सो जाती हूँ, नहीं तो मैं तुम्हारे सपने में आ जाऊंगी. ट्रेनच्या सीट वरून खाली पडशील भावा तू. चला मंडळी, बाय बाय, गुड नाईट, टेक केअर. श्री हॅपी जर्नी. श्रद्धा ताई बाय बाय. muchas gracias. muchas gracias. hasta pronto. बाय श्रद्धा ताई, गुड नाईट. त्रिमुख भाऊजी घरी आले का ड्युटीवरून? नाही, आज नाईट ड्युटी आहे. तुका आणि माका. बाय बाय श्रद्धा ताई, उद्या भेटूया आपण. बाय बाय, काळजी घ्या. टेक केअर, गुड नाईट, स्वीट ड्रीम. यवा कोकण आपलोच असा, होय ना श्रद्धा ताई? बाय बाय.